नमस्कार, कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत। आत पळया आयचे खबरो। कर्नाटक वकिलाचे जावच्या हिंसाचार निषेध विधेयकाक अनुमोदन, कायद्या मंत्रीक अभिनंदन। रवींद्र नाईक शिरसी बेळगावच्या शियाळे अधिवेशनात आज राज्य सरकारान कर्नाटक वकिलाचे जावच्या हिंसाचाराचो निषेध विधेयकाक मान्यता दिल्ले उत्तर कर्नाटक वकिलान सरकारा वतीन कायद्या मंत्र्याक अभिनंदन केले। सुवर्ण सौदाच्या मंत्रालय कार्यालयात वकिला बाजून कायदो मंजुरीक मान्यता दिल्ले उत्तर कर्नाटकाच्या विविध तालुक्याच्यान हजर आशिल्ल्या वकिलान हर्ष व्यक्त केलो। वकिला संबंधीक अपराधी जाल्ल्या कृत्याक 6 महिने ते 3 वर्ष पर्यंत शिक्षा दिवची ही तरतूद नापेक्षा 1 लाख रुपये पर्यंत दंडात्मक कारवाई करची असे स्पंदना लीगल अकादमीचे अध्यक्ष रवींद्र नाईक हेमी सांगले। गोकर्ण श्री महाबळेश्वर देवस्थानाक राज्याचे राज्यपाल थावरचंद गेहलोत हेमगेली भेट। गोकर्ण कारवार जिल्ह्याच्या श्री क्षेत्र गोकर्णात श्री महाबळेश्वर देवस्थानाक कर्नाटकाचे राज्यपाल श्री थावरचंद गेहलोत हेमी भेट देऊन श्रीचे दर्शन घेऊन आत्मलिंगा स्पर्श करून पूजा केली। राज्यपालाच्या आगमना संदर्भात देवस्थानाक पोलीस बंदोबस्त कडक दवरिले। राज्यपाल दर्शन घेऊन वयतपर्यंत इतर सार्वजनिक भक्ताक सुरक्षतेच्या दृष्टीन दर्शन स्थगित दवरले असे कळला। देशवासियों को महाबलेश्वर का सत्संग और आयुष्य की साधना से बहुत ही बढ़िया सुरक्षा श्रद्धा मेधा यशः कल्याण आयुष्यं तेजः आरोग्यं वैने जगदीश्वरा शिरसी कोळगीबी सिंगा मान्य पॉलिटेक कारखान्याक उजो, सुदैवान 22 कामगार सुरक्षित। शिरसी कारवार जिल्ह्याच्या शिरसी कुमटा राष्ट्रीय महामार्गार आशिल्ल्या कोळगीबी सिंगा आशिल्ल्या मान्य पॉलिटेक नावाच्या कारखान्याक अकस्मात उजो लागिल्ल्यान कारखान्यातली सगळी सामग्री संपूर्ण जळून वचून बाजूच्या बागायतात उजो लागलो। राघव विश्वेश्वर हेगडे मशीगद्दे हेमगेल्या मालकीचो हो कारखानो असून या कारखान्यात फायबराचे उत्पन्न तयार करताले असे कळून येला। अग्निशामक दळान हर साहस करून हो उजो निवयलो। हो उजो विद्युत शॉर्ट सर्किटान लागील उरतलो असो अंदाज व्यक्त केला। उजो लागील वेळार 22 कामगार कारखान्यात काम करताले। सगळे कामगार सुदैवान सुरक्षित आसात असे प्रसार माध्यमाक कळयला। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।